अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे संपूर्ण राज्यामध्ये सदस्यता नोंदणी अभियान सध्या सुरू आहे। जामनेर विधानसभा क्षेत्रासाठी पाळधी गावापासून आज शिवसेनेच्या सदस्यता नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे। या शिवसंपर्क अभियानाला गावागावात वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचविण्याचे काम शिवसैनिक करत असून नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद या अभियानाला लाभत असल्याचे शिवसेना नेत्यांनी सांगितले आहे। पाळधी गावामध्ये पार पडलेल्या आजच्या या शिवसंपर्क अभियानाला सेना नेत्यांसह शिवसैनिकांची प्रचंड उपस्थिती होती। शिवसंपर्क अभियानाला खास करून मुंबईत आलेले आमच्या रायगड लोकसभा मतदार संघाचे संपर्क प्रमुख विलासजी पारकर, त्यांच्या सोबत आलेले त्यांचे सहकारी महिला आघाडी प्रमुख उषाताई मराठे, चंद्रभाऊ जिल्हा प्रमुख, या तालुक्याचे संपर्क प्रमुख डॉक्टर श्रीकांत भाऊ पाटील, आमचे माजी जिल्हा प्रमुख गणेशजी राणा व हरिभक्त परायण जळकेकरजी महाराज, तसेच पूनम बराठे आणि व्यासपीठावरील जामनेर तालुक्यातील आमचे सर्व पदाधिकारी व भुसावळ तालुका संपर्क प्रमुख शिरोडकर या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेला आहे। आजचे अध्यक्ष आपले श्रीकांत आपल्या अध्यक्षाच्या आपल्यामध्ये हे नसते, पण आज आपण अध्यक्ष म्हणून पारकरजींची नियुक्ती केली असो। महाराष्ट्राचा कुलदैवत श्री आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करू आजच्या या छोट्याशा शिवसंपर्क अभियानाला मी माझ्याकडनं सुरुवात करीत आहोत। उपस्थित सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आणि बंधूंनो, तसेच पत्रकार बंधूंनो, अनेक दिवसापासून आपण या कार्यक्रमाची वाट बघत होतो। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये देव देश आणि महाराष्ट्राच्या हितासाठी हे शिवसंपर्क अभियान शिवसैनिक नोंदणी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे। आपण वर्तमानपत्र वाचत असाल, प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये कुठे ना कुठेतरी शिवसेना आपल्या शिवसंपर्क अभियानाची बातमी येत आहे। माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशावर आमचे सगळे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका संपर्क प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख हे सगळे या कामासाठी लागलेले आहेत। या ठिकाणी पारकर साहेबांना मी खास करून विनंती करतो, चंद्रभाऊ मी मागचे रडगाने काढणार नाही, मागचे पण थोडी पाचवं वेळ सांगतो की आम्ही नेहमी स्टेजवर आलो की सांगतो की आमचे डॉक्टर मनोहर पाटील 19 ची निवडणूक आणि लढवली आणि 2,250,000 आमचा पराभव झाला, त्याला आज 25 वर्ष होत आहे। जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी मताने पडलेला माझा उमेदवार डॉक्टर मनोहर पाटील आणि त्यावेळेला आमचे असलेले नेते माननीय गणेशजी राणा यांच्या तालमीतच आम्ही तयार झालो आणि सगळ्यांना पुरून उरलो तेव्हापासून तर आजपर्यंत। तर आम्ही हे मागचं सांगतो की असो तर असो तर असो तर असो, तुम्हाला मला सांगायचं मित्रांनो, डॉक्टर साहेबांना बोलले की तुम्ही या लोकांना सांगा की आम्ही शेणेसाठी काय भोगले नाही, भोगलं जन्मदे बसले, गाडी माऱ्या भोगल्या, फुलून जावं लागत होतं, भूमीला जावं लागत होतं, पण हे करत असताना या जिल्ह्यातील या तालुक्यातील काँग्रेसचा पूर्ण सफाया आम्ही केला शिवसैनिकांनी। केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या मेहरबानीमुळे, नाहीतर कुठं लागत नव्हते। आमचे मंत्री गिरीश भाऊ महाजन शिवसेनेने युती करायला पाहिजे म्हणून 2-2 वाजेपर्यंत या पंडितजोराच्या मागे फिरणारे हे आमचे मंत्री होते। डॉक्टरने समजावून सांगा पंडितराव हे सांगणारे हे मंत्री होते। आम्ही पारकरजी साहेब आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की एवढ्या सगळ्या हाल अपेष्टा, कुठलीही सत्ता नसताना, पैसा नसताना, कुठलेही पदं नसताना सत्तेचे ही सगळी मंडळी जेव्हा तशी होती आणि आज त्यांचे मुलं
युवा दिलीप म्हणून या तालुक्यामध्ये आज सुद्धा त्याच पद्धतीने काम करायला तयार आहे. आपण महिलाकडे सुद्धा आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतोय. एसटी कामगार सुद्धा करतोय, कामगार सेना करतोय, शेतकरी सेना उभी राहते आणि या तालुक्यामध्ये आम्हाला थांबून दाखवा पुढे कुठेही आमच्या तालुक्यामध्ये भांडण नाही. भांडण बंद झाले. आम्ही बघितलं भांडण करून पाहिले, कोणाला करून पाहिली, पंडित चोरी आला, कलर पाणी आला, परंतु शेवटी बसतो पंडितराव. अरे भांडणी करता काय, तो हाणा कोर ताजा होतोय ना. पंडितराव डोक्यात आला, मनोहर पाटील तुम्ही बरोबर बोलताय, आपण एखादं बोट सोडायचं नाही. त्याला लंबा जो पर्यंत खालत नाही तो पर्यंत आपण शांत राहणार. आपला शिवसेने सुद्धा शांत राहणार. एवढं बोलतो आणि तो झपतो. जय जय महाराज. जवळचा किलोमीटर नाही, कोपरा नाही, ऐका ना. तर बरोबर मी सगळ्यापेक्षा जवळ आहे. तुम्ही कधीही मला आवाज द्या. नेहमी मला पंडित भाऊ तिकडे शंभरीला कार्यक्रम असला म्हणजे बोलवतात, तिकडे डॉक्टर बोलवतात. अजून याच्याही व्यतिरिक्त आपण कधी सांगा, पंडित भाऊ खूप चांगला एक शंभर मध्ये कार्यक्रम घेतला होता दारूबंदीच्या विरोधात. भाऊ खूप चांगलं नियोजन केलं होतं आणि किमान 250-300 दारूचे जे सगळे दुकानं होते ते एकाच टायमाला खऱ्या अर्थाने बंद करायचं काम त्यांनी केलं होतं. त्यावेळेस मीच तिथं होतो. खऱ्या अर्थाने तोही विचार आपण करा, आपल्याला अन्नाचा शोध हाताळ आहे आणि म्हणून ते ताकद निर्माण करण्याकरता तुम्ही आवाज द्यावा. आम्ही आपल्यापर्यंत नेहमी पोहोचण्याचा प्रयत्न करू. मला खरंच खूप लांब जायचंय आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या प्रती, पुणेच्या आदरणीय साहेबांच्या प्रती, जिल्हा प्रमुख साहेबांच्या प्रती देखील व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मी सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळेजण एक दिलाने एक मनाने ताकद करा. हे जे शिवधनुष्य आदरणीय उद्धव साहेबांनी आपल्या हातात दिलंय, हे जे शिवधनुष्य हिंदू हृदय सम्राट माने बाळासाहेबांनी आपल्या मध्ये दिलंय, हे शिवधनुष्य तेच आहे. हे शिवधनुष्य तेच आहे. सिद्धेवर तिरपी नजर टाकणाऱ्या रावणाचा वध रामाने ज्या धनुष्याने केला ना, हे शिवधनुष्य तेच आहे. अर्जुन आणि कौरवांमध्ये चालवणार ते जे शिवधनुष्य आहे, भगवान शंकराच्या हातात आहे ना ते जे शिवधनुष्य आहे. आणि या विरोधकांचे मगरूर समाप्त करण्याकरता उद्धव साहेबांनी आपल्या खांद्यावर जे दिले ना ते जे शिवधनुष्य आहे, त्याचा विचार खऱ्या अर्थाने आपण करूया. तो विचार खऱ्या अर्थाने प्रत्येकापर्यंत पोहोचूया. ही विनंती आम्ही ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना करतो. शिवसंपर्क अभियानाच्या संदर्भात जामनेर मतदारसंघामध्ये शिवसंपर्क अभियानाची सुरुवात करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे लोकसभा संपर्क करून गेले. पारकर्षक महिला आघाडीच्या रायगाव सभेच्या संपर्क प्रमुख उषाताई मराठे, ज्यांच्या आता आपण मार्गदर्शन ऐकलं, जे माजी जिल्हा प्रमुख विनयजी राणा, व्यासपीठावरचे तमाम पदाधिकारी मंडळी, शिवसैनिक मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आजचा कार्यक्रम आपण जामनेर तालुक्यातून लोकसभा मतदार रावेरचा सुरुवात करतोय. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा मुहूर्तमेळ जामनेर तालुक्यातून शिवसंपर्क अभियानाची फॉर्म भरण्याची आपण चालू करतोय आणि उद्धव साहेबांच्या संकल्पनेतून 2019 आपण कामे करण्याच्या दृष्टिकोनातून हा आजचा पहिला टप्पा आपला आहे. आणि आज आपल्या या गावातील कार्यक्रमानिमित्त मला आता आवर्जून सांगा असं वाटतं की तुमचा उत्साह पाहून जळगाव जिल्ह्याचा मुहूर्त इथे समजा सुरुवात झालेला आहे. शेवटी इथं चांगला होईल या नावाची शंका नाही. पंडित चौऱ्यांनी, डॉक्टर मनोहर पाटलांनी त्यांच्या खूप खंत मांडली, इकडे अपेक्षित भविष्यात काही सहकार्यांनी संघटनेकडून पाकडदार म्हणून घेऊ होतो, जेणेकरून जे अपेक्षित आहे ते आम्ही त्यांच्यावर पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करू. पण शिवसेनेचा जो ध्यास आपण घेतलेला आहे आता थांबू नका. कोण येईल कोण जाईल हा महत्वाचा विषय असून तुमच्याकडे महत्वाची पद आहे. तुम्ही उपजिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, तुमच्याकडे श्रीकांत पाटील सारखे संपर्क प्रमुख दिलेले आहे, यांचं अतिशय सूक्ष्म तुमच्याकडे लक्ष आहे. तुमचा हा तालुका वाड्यापाड्यानी पश्चिमेला तालुका आहे. या तालुक्याचा जळगाव जिल्ह्यात सगळ्यात मोठा तालुका, जास्त तुम्हाला क्षेत्रफळ असलेला तालुका आहे. तुम्हाला प्रत्येक गावापर्यंत खेड्यापर्यंत जाण्यासाठी खूप कसरत करावं लागते हे आम्ही समजून घेतोय. पण आता वेळ आली आहे विधानसभेची, आता वेळ आली आहे लोकसभेची. येणाऱ्या इलेक्शन ला जर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने समोर जायचं असेल तर तुमची ही जी चांगली घोटाव हे कायम राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला कुठे मदत लागत असेल शिवसेनेच्या पक्षाची जिल्हाप्रमुख म्हणून मी तुमच्या आवाजात तयार आहे आणि पारकर साहेबांसारखा संपर्क करून आपल्याला भेटलंय हे खरं आपलं दैव आहे. खरं आपण सुदैवी आहे की पारकर साहेबांच्या माध्यमात
आलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचा आयटी रेशन होतो सर्वपर्यंत होतो. आतापर्यंत आपण काम करत होतो 1990 पासून मी काम करतोय. माझ्यापूर्वी जे खूप तुम्ही सिनियर बाबा आहे पण काम करत असताना विधानसभा भाजपने सेक्रेटरी काम करत असताना आपल्या कामाची दखल घेतला नव्हती. पण आता खूप चांगली संधी आपल्याला मिळाली. भाजप सांगितल्याप्रमाणे बगल मुंबई नावावर बगल बिचुरी असलेला पक्ष होता त्याच्या झोपड्यातून सुटण्याची चांगली संधी मिळाली. आता प्रत्यक्ष पद्धतीमध्ये विधानसभेच्या माध्यमातून या विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा आमदार निवडून बगवा पडवण्याची तुमच्यासाठी संधी उपलब्ध आहे. ती आता कशी तुम्ही घेतली पाहिजे. शिवसैनिकांना अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला लावून प्रत्येक शिवसैनिकांच्या माध्यमातून गावामध्ये 80% समाजकारण 20% राजकारण या पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही पाहताय की तुमचा इथला आमदार केरळमध्ये फिरतोय. केरळमध्ये काय करतो आमदार तर फक्त चंपोगिरी करतोय. फक्त चंपोगिरी करतोय आणि चंपोगिरी जामनेर तारखा नवीन नाही तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. जामनेर तालुक्याचे मी आजपर्यंत 50 वर्षापासूनचे जे प्रश्न होते ते प्रश्न झाले कसे आहे. या प्रश्नाला आंदोलनात्मक पद्धतीमध्ये लोकांपर्यंत पोहोचून सोडवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त लोकांमध्ये जो असंतोष याच्या संदर्भात तो भरवण्यासाठी तुम्ही 100% अग्रेसर राहा. येणारा काळ तुमचा आहे. जगदंबा तुमच्या पत्रामध्ये टाकण्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही मी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून किंवा साहेब पारकर साहेब आहे हे लोक तुमच्या या विधानसभा मतदारसंघामध्ये योग्य उमेदवार होते याच्याबद्दल सरकार वाचू नका. शेवटी उद्धव साहेबांनी दिलेला उमेदवार तो उमेदवार आपल्याला धनुष्यबाण म्हणून इथे निवडून कसा येईल हा प्रयत्न तुम्हाला आपलं करायचा आहे. सुदैवाने तुमच्याकडे पद आहे मोठी मोठी पद आहे तरी तुम्ही म्हणता आम्हाला हे द्या ती द्या ही काही पद्धत नाहीये. तुम्ही लोकांना देणार आहे आणि तुम्ही आता हात चालवताय की हात चालवण्याचा विषय थांबवा. येणारा काळ हा तुमचा आहे याच्यावर कोणती शंका नाही. इतक्या चांगल्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आता मेळावा घेता खूप चांगला कार्यक्रम केला याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. आणि तुम्हाला शुभेच्छा की भावी काळामध्ये 2019 100% तुम्ही पालकारण कराल याच्याबद्दल काही मला शंका नाही. आणि हिंदुस्थानमध्ये त्यानंतर जर कुठल्या राज्यामध्ये इतिहास असेल तो महाराष्ट्रामध्ये आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर कोणी इतिहास घडवला आहे तो तर शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी बनवलेला आहे. राणाजी बालाजी सांगत होते की ह्या जळगावमध्ये सुद्धा आम्ही अशा या पद्धतीने संघटना वाढवलेली आहे. त्या त्यावेळी आम्ही केसेस घेतलेल्या आहेत. अनेक लोकांना त्रास सहन झालेला आहे. पण तुम्हाला सांगतो की झोरे साहेबांनी पण मला सांगितलं की आम्ही अशा अशा पद्धतीने इथे काम केलेलं आहे. आणि काही वर्षापूर्वी मनोहर पाटील या ठिकाणी फक्त 2500 ते 3500 मतांनी इथे पराभूत झालेले आहे. हा जर इतिहास असेल तुमचा तर मला असं वाटतं की पाटील साहेब जर 2500 ते 3500 मतांनी इथे पडले असतील तर त्या इतिहासापासून सुद्धा तुम्ही प्रेरणा घेतली पाहिजे. आणि ज्या कारणामुळे ते पडले त्याच्यापासून आपण बोध घेतला पाहिजे. कारण इतिहास हा बोध घेण्यासाठी असतो त्याच्यापासून धडा घेण्यासाठी असतो. आणि जर तो तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे जर केलं तर हा इतिहास बदलू शकतो. आणि ह्या जामनेर मध्ये पुढच्या वेळी विधानसभेमध्ये भगवा पडकू शकतो. आणि आजची मी जेव्हा या ठिकाणी आलो आमचा तिथे आदर सत्कार करण्यात आला. फटाक्याचे माळ फोडणे आले. त्यानंतर आम्ही व्यासपीठाजवळ आलो आणि प्रचंड जी गर्दी होती आता सुद्धा गर्दी आहे. तर ही गर्दी बघितल्यावर माझ्या एक लक्षात आलं की तुम्ही आजची सुरुवात चांगली केलेली आहे. आणि या रावेर लोकसभेमध्ये अतिशय आज पहिला दिवस आहे शिवसंपर्क अभियानाचा. आम्हाला 1.5 महिन्यापूर्वी चंदूभाऊ पण जिल्हा प्रमुख आलेले होते. त्या मीटिंग उपजिल्हा प्रमुख पण होते. आणि आम्हाला 1.5 महिन्यापूर्वी आम्हाला सांगण्यात आलं की प्रत्येक विधानसभेमध्ये किमान 50,000 सभासद नोंदीचे फॉर्म भरले गेले पाहिजे. आणि 15 दिवसांपूर्वी स्वतः उपजिल्हा प्रमुख पाटील साहेब त्या ठिकाणी होते. जिल्हा प्रमुख पण होते. आणि ते स्वतः सर्वात पहिले फॉर्म या जामनेर मधून घेण्यात आलेले आहे. आणि त्याची सुरुवात सुद्धा आज जामनेर मधून करण्यात आलेली आहे. मित्रांनो मी तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही प्रबोधन करणार नाही. कारण जी गोष्टी करायच्या होत्या त्या राणा साहेबांनी एकदम तंतोतंत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय बाकी ठेवलेलं नाही आहे. पण मी तुम्हाला सभासद नोंदीच्या संदर्भात मी नक्की सांगणार आहे. कारण हा जो आता सभासदाचा आपल्याला फॉर्म दिलेला आहे तो तुम्हाला प्रत्येक घराघरामध्ये गावागावामध्ये पारावर बसून ज्या ठिकाणी तुम्हाला बसण्याची जागा असेल घरामध्ये प्रत्येकाच्या घरात जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. कारण असे फॉर्म
मगाशी राणा साहेबांनी तुम्हाला एक मुंबईचं उदाहरण दिलं की प्रमोद नवलकर सकाळी 6 वाजता शिवसेनेच्या शाखेमध्ये जायचे. हे तुम्हाला थोडं अतिशयोक्ती वाटलं असेल पण प्रमोद नवलकर सकाळी 6 वाजता शाखा उघडायचे आणि परत गिरगाव चौपाटीवर फिरून आल्यावर परत त्या शाखेत बसत असत आणि ते बसून झाल्यावर 10 ते 11 वाजेपर्यंत तिथे शाखा चालवत असत आणि त्याच्यानंतर त्यांच्या इतर कामाला ते सुरुवात करत असत. त्याचप्रमाणे आज जामनेर मध्ये जर तुम्ही अशी चांगली सुरुवात केली असेल तर मला असं वाटतं जामनेर मध्ये जेवढी शहर आहे त्याचप्रमाणे गावागावामध्ये जे आज तुम्हाला सभासद नोंदणीचे फॉर्म आपण देत आहोत ते घराघरामध्ये जाऊन तुम्ही भरले पाहिजे. त्याच्यामध्ये युवा सैनिकी सक्रिय सहभाग झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही मनोहर पाटील साहेब बोललात की मी किमान 25,000 सभासद नोंदणीचे फॉर्म मी इथे भरून घेणार परंतु ते येणाऱ्या विधानसभेसाठी फार कमी आहे. आपल्याला जी उद्धव साहेबांनी जी संकल्पना दिलेली आहे ती किमान 150,000 सभासद नोंदणीचे फॉर्म आपले झाले पाहिजे. त्या सभासद नोंदणीमध्ये त्यांचे संपर्क नंबर पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांचे ईमेल आयडी घेतले पाहिजेत कारण आजचा हा जो जमाना आहे तो डिजिटलचा आहे. त्यामुळे उद्या आपण त्यांना संपर्क जरी नाही करू शकलो तरी सुद्धा आपण त्यांना ईमेलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे त्यांना मेसेज पाठवू शकतो. त्यामुळे हा फॉर्म भरत असताना तुम्हाला एवढे जबाबदारीने भरायचे आहे. बरं, ह्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो की कोणालाही हे फॉर्म तुम्ही द्याल तेव्हा हे फॉर्म घेऊन जायला कोणाला देऊ नका. ही माझी तुम्हाला विनंती आहे कारण गेल्या वेळी सुद्धा तुमच्याकडे गेल्या वर्षीचे 1-2 वर्षापूर्वी जे फॉर्म आणलेले ते तुमच्याकडे तसेच पडलेले आहेत. तर यावेळी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्याचप्रमाणे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मला तुम्हाला एक सांगायचंय की कोणालाही फॉर्म घेऊन जायला देऊ नका. ते फॉर्म स्वतः तुम्ही भरून घ्या, घराघरामध्ये जा, गावागावामध्ये जा, तरुणांचे घ्या, त्यांचे वयोगट 18 झाले त्यांचे पण युवा सेनेच्या मार्फत भरून घ्या आणि याची संपूर्ण नोंद तुम्हाला तुमच्या रजिस्टर मध्ये करायची आहे आणि तुम्ही जे फॉर्म भरून देणार आहे त्याची एक झेरॉक्स फॉर्म तुमच्याकडे असणार आहे, ओरिजिनल शिवसेना फॉर्म मध्ये जाणार आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.